ऑर्थोग्राफिक प्रोजेक्शन ऑफ सॉलिड्स, घनाकृतींचे लंबजन्य प्रक्षेप देखावे. यामध्ये आज आपण पेंटागोनल पिरॅमिड पंचकोनी सूची, या सूचीची बाजू आहे 40 mm व उंची आहे 100 mm आणि एक अट दिलेली आहे की एक बाजू उभ्या पातळीला समांतर आहे. इथे सूचीची आकृती दाखवलेली आहे. सूचीला 5 बाजू आहेत आणि या बाजू या 40 mm आहे आणि या O पासून या O पर्यंत ही जी उंची आहे ही 100 mm. तर ही पंचकोनी सूची आपण घेतली. 5 बाजू आहेत, वर शिरोबिंदू आहेत आणि हे 5 त्रिकोणी कलते पृष्ठभाग. ही ठेवताना एक पाठीमागची कडा ही उभ्या पातळीला समांतर आहे. ही ठेवल्यानंतर आपल्याला समोरून बघत असताना हा एक त्रिकोण दिसेल, हा एक त्रिकोण दिसेल आणि पाठीमागच्या दोन्ही कडा दिसणार नाही. त्यामुळे आपल्याला त्या दोन कडा तुटक काढाव्या लागतील. तसंच टॉप व्ह्यू मध्ये आपल्याला या पद्धतीने ठेवल्यानंतर हा शिरोबिंदू दिसेल आणि त्रिकोणाचा हा कोपरा खाली केलेला दिसेल. या शिरोबिंदूला या बाजू जोडलेल्या दिसतील. तर आपल्याला आधी टॉप व्ह्यू काढावा लागेल, त्यावरून आपल्याला माप मिळतील आणि नंतर आपल्याला फ्रंट व्ह्यू काढता येईल. तर त्यासाठी प्रथमतः आपण 40 बाजू घेऊन पंचकोन काढलाय, ज्याचा टोक खालच्या बाजूला आहे. पंचकोन काढताना ही बाजू 40 घेतली, त्यानंतर इथे कोन मापक ठेवून हा 72 अंशाचा कोन केलाय. तसंच या बाजूला 72 अंशाचा कोन केलाय आणि कंपास घेऊन ही जी बाजू आहे ही बाजू आपण इथे कंस टाकले आणि तिथून हा पुढचा बिंदू मिळवलेला आहे. तर या पद्धतीने हा पंचकोन काढून घेतला. त्याचा मध्यबिंदू काढण्यासाठी या बाजूचा मध्य आपण याला जोडला, या समोरील बाजूचा मध्य याला जोडला, या समोरील बाजूचा मध्य याला जोडला आणि या पद्धतीने हा O बिंदू आपल्याला मिळालेला आहे. इथून एक प्रोजेक्शन आपण खाली काढले. खाली काढल्यानंतर एक ग्राउंड लेवल आपण घेतली आहे आणि त्याच्यावर जी उंची आहे 100 mm ती टाकल्यानंतर हा O बिंदू आपल्याला मिळालेला आहे. या O पासून तर हे आपण तिरपे जोडलेले आहे. इथे आपल्याला मिळणार हा 1, नंतर हा 2, नंतर हा 3, नंतर हा 4 आणि हा 5. तर या पद्धतीने आपल्याला इथे हा फ्रंट व्ह्यू मिळेल. काढण्यासाठी टॉप व्ह्यू वरून प्रोजेक्शन आपण y ऍक्सिस पर्यंत घेतले, नंतर 90 अंशात रोटेट केले आणि ते खाली वाढवले. त्यावर हे फ्रंट व्ह्यूचे प्रोजेक्शन क्रॉस केले. क्रॉस केल्यानंतर ही जी उंची आहे ती आपल्याला इथे दिसली आणि हा O ते हा 4 आणि 3 हा बिंदू इथे येईल. त्यानंतर हा 5 बिंदू येईल, त्याच्यानंतर 2 आणि 1. तर या पद्धतीने ही नावे येतील. तर या पद्धतीने आपण पेंटागोनल पिरॅमिडचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढू शकतो.